सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। नीट परीक्षेतील पेपर फुटी प्रकरण, दिल्लीतील आंदोलनकर्त्यांवरील लाठीमार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या कारवाईच्या निषेधार्थ सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ काळ्या फिती बांधून मूक आंदोलन करण्यात आलं। या आंदोलनात सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद मोंडकर, प्रांतिक सदस्य प्रकाश जैतापकर, जिल्हा उपाध्यक्ष नागेश मोरिये, विजय प्रभू, सरचिटणीस रवींद्र म्हापसेकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रवीण आचरेकर, मधुकर लुडबे, सरदार ताजर, तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, अभय शिरसाट, जेम्स फर्नांडिस, अभय मालवणकर, भालचंद्र जाधव, तबरेज शेख, यश गाटे, दीपक पाडावे, पीटर फर्नांडिस यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते। आज आपण तोंडाला पट्टी बांधून वगैरे बसला आणि पंतप्रधान त्याचबरोबर गृहमंत्री आणि शिक्षण मंत्री यासाठी राजीनामा द्यावा अशी तुम्ही मागणी केलेली आहे, काय आपलं? देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमित भाई शहा आणि एज्युकेशन शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी जिम्मेदारी घेऊन राजीनामे दिले पाहिजेत। नीट एक्झामबाबत युवा वर्गाने, तरुण पिढीने जे आंदोलन दिल्ली येथे चालू केलं होतं त्या संदर्भात त्यांची भेट घेऊन सरकारने बोलावयास हवं होतं तिथे जाऊन, परंतु त्यांनी बोललेले नाहीत आणि जेव्हा युवा वर्गाने न्याय मागितला तेव्हा त्यांच्यावर दंडुकेशाही केली। मोदी यावर काय बोलत नाहीत म्हणून आम्ही देखील जिल्हा काँग्रेसच्या वतीनं तोंडावर काळ्या फिती लावून आम्ही देखील शांत बसलो आहे। मोदींनी युवा वर्गाला नाराज केलेला आहे, अन्याय केलेला आहे, अनेक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत। या निषेधार्थ जे काही देशात वातावरण आता बिघडत चाललेलं आहे ते चुकीचं आहे। याला भाजप सरकार जिम्मेदार आहे, नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित भाई शहा हे देखील जिम्मेदार आहेत, तसेच शिक्षण मंत्री देखील जिम्मेदार आहेत। त्यांनी नैतिक जिम्मेदारी घेऊन राजीनामा द्यायला पाहिजे।